निवडणूक आयोगावरती विश्वास ठेवतो. निपक्षपातीपणे निर्णय घेतले जातील. एक स्वायत्त संस्था आहे. आतापर्यंत हे स्वातंत्र्य आणि स्वायत्तता आम्हाला दिसली नाही, तरी आम्ही जे देशाचे प्रमुख स्तंभ आहेत त्या स्तंभावरती विश्वास ठेवतो. सर्वोच्च न्यायालयावरती आमचा प्रचंड विश्वास आहे. अजूनही सर्वोच्च न्यायालयामध्ये रामशास्त्री बाण्याचे न्यायमूर्ती आहेत. अजूनही या देशामध्ये संविधान, न्याय आणि कायदा जिवंत आहे असं आम्ही मानतो. त्याच्यामुळे जे काही घटनाबाह्य बेकायदा या महाराष्ट्रात घडवलेला आहे राजकीय दबावापोटो केंद्राच्या, तो डाव उधळला जाईल. आणि या देशातील घटना आणि न्याय डॉक्टर आंबेडकरने निर्माण केले जिवंत शाबूत आहे. त्याचा साक्षात्कार देशाला होईल याची आम्हाला खात्री आहे. इलेक्शन कमिशन कोर्ट नाही, इलेक्शन कमिशनने देखिए हमने पूरी तयारी की. असली शिवसेना जो है, शिवसेना एक ही है और एक ही रहेगी. और वो शिवसेना है जिसकी स्थापना बालासाहेब ठाकरे जी ने की थी 60 साल पहले लगभग, और जिस शिवसेना का नेतृत्व उद्धव ठाकरे साहब आज कर रहे हैं, हम इनके साथ है. पूरी शिवसेना 20-25-30 लोग इनको हमने चुनकर दिया है, जिनको हमने उम्मीदवार बनाया है, जो हमारे पार्टी के चिन्ह पर चुनकर आए हैं वो चले गए, उसका मतलब पार्टी में स्प्लिट नहीं होता. समझ लीजिए तो हार जाएंगे. लेकिन ये सब संस्थाएं हैं, उनके ऊपर की सभी नियुक्तियां सरकार करती है अपने मर्जी से. हम ये मानते हैं कि इलेक्शन कमीशन एक स्वायत्त और इंडिपेंडेंट बॉडी है. हमारे सामने सेशन साहब का हमेशा आदर्श रहा, आगे भी रहेगा. हम उम्मीद करते हैं कि न्याय मिलेगा. और जो शिवसेना है, जो उद्धव जी के नेतृत्व है, उनको न्याय मिलेगा. भगत सिंह कोश्यारी यांनी पुन्हा एकदा शिवाजी महाराजांचा एकरी उल्लेख केलेला आहे. एकरी उल्लेख केला आहे ना, आम्ही लढतोच आहोत. सरकारमध्ये जे खुर्च्यांना फेविकॉल लावून बसले आहेत, जे इतर सगळ्या विषयांवर बोलतायत आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या अपमानावर बोलत नाही, मला असं वाटलं होतं, आम्हाला असं वाटलं होतं कोणीतरी एखादा मायेचा लाल स्वाभिमानी केंद्रामध्ये उभा राहील, केंद्रीय मंत्री, आणि राजीनामा देईल आणि महाराष्ट्रात परतील शिवाजी महाराजांच्या स्वाभिमानासाठी मी हा त्याग केलाय म्हणून. पण सर सामना रूपटोक मधून औरंगजेबाचं गुजरात कनेक्शन दाखवण्यात आलेलं आहे सांगण्यात आले. हे तुम्हाला जरा पत्रकाराने अभ्यास केला. बीकेसीच्या सभेतच मी बोललो, आठवत असेल तुम्हाला. बीकेसी शिवसेनेची सभा झाली, त्याच्यामध्ये मी औरंगजेबाचा जन्म कुठे झाला तर तो गुजरातमध्ये झाला. म्हणून काही देशात वेगळं घडतंय का असा प्रश्न विचार. हे देशाला माहीत नव्हतं की औरंगजेब कुठे जन्माला. औरंगजेबाचा जन्म गुजरातमधल्या दाहोद नावाच्या गावात झाला होता. आणि औरंगजेबाचे जे वडील होते पिताश्री, कारण पिताश्री का म्हणतो मी, कारण भाजपचे नेते औरंगजेबाला औरंगजेबजी म्हणताय, म्हणून त्यांना मी पिताश्री म्हणतोय. कारण औरंगजेबजींचे पिताश्री भाजपच्या भाषेत हे गुजरात राज्याचे सुभेदार होते.